सावंतवाडीत कार क्राफ्ट तर्फे फ्री एसी चेकअप। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। आजच तुमची अपॉइंटमेंट बुक करा 9955 66 36 55 आणि 96 19 58 12 34। सिंधुदुर्ग नगरीतून इथं 1.5 कोटींची गोवा बनावटीची दारू जप्त करण्यात आली आहे। स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेने जिल्ह्यात आणखीन एक मोठी कारवाई करत तब्बल 1,50,30,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय। गोव्याहून मुंबईकडे अवैधरित्या वाहतूक करण्यात येत असलेली गोवा बनावटीची दारू हस्तगत करण्यात आली आहे। या प्रकरणी राजस्थानातील एका चालकाला अटक करण्यात आली आहे। ही कारवाई शनिवारी 4 जुलैच्या पहाटेच्या सुमारास मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील जिजामाता चौक ओरोस इथं करण्यात आली आहे। पोलिसांनी संशयित ट्रकची तपासणी केली असता त्यामध्ये मोठ्या प्रमाणात गोवा बनावटीची दारू आढळून आली। या प्रकरणी राजस्थान येथील वीरेंद्र गोविंद पटेल याला ताब्यात घेण्यात आले। कारवाई दरम्यान 1,15,20,000 रुपयांची गोवा बनावटीची दारू, 35 लाख रुपये किमतीचा ट्रक आणि 10,000 रुपयांचा मोबाईल असा एकूण 1,50,30,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय। या प्रकरणी आरोपी विरुद्ध सिंधुदुर्ग नगरी इथं पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय। ही कारवाई पोलीस अधीक्षक मोहन दहिकर, अप्पर पोलीस अधीक्षक नयोमी साटम यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक हनुमंत भोसले, पोलीस उपनिरीक्षक अनिल हाडळ, सहाय्यक फौजदार सुरेश राठोड, पोलीस हेड कॉन्स्टेबल बस्त्याव डिसोजा, आशिष जामदार, विल्सन डिसोजा तसेच पोलीस कॉन्स्टेबल महेश्वर समजिस्कर आणि ऋषिकेश टोपले यांच्या पथकाने केली आहे।